So now we will come to the end of this topic. We have seen different types of microorganisms which are used as a biofertilizers. They may be the bacteria, they may be the cyanobacteria, they may be the different types of the fungi. The fungi may be associated on the outer surface ectomycorrhiza, or they may be the endomycorrhizal fungi. Now we will see actual these microorganisms which are present as a which are used as a biofertilizer. The first one is the rhizobium. These are rod-shaped, motile, aerobic, gram-negative, non-spore forming, nitrogen-fixing bacteria containing nod genes and the NIF genes. Now, in this lecture, we have to see the actual microorganisms which are used as a बायोफर्टिलायझर्स. मागच्या तासामध्ये आपण जनरल त्याचे ग्रुप्स बघितले, टाइप्स बघितले, 5 वेगळ्या प्रकारचे. ते मग ते नायट्रोजन फिक्सिंग असेल किंवा फॉस्फरस सोल्युबलायझिंग असेल किंवा फंजा असतील. आता इथं या ठिकाणी हा जो आपला लेक्चर आहे याच्यामध्ये ऍक्च्युअल प्रत्येक मायक्रो ऑर्गॅनिझम जो आहे कशा पद्धतीनं आपल्याला बायोफर्टिलायझर्स म्हणून वापरू शकतो ते आपण बघणार. त्याच्यापैकी पहिला जो आहे तो रायझोबियम. इट इज अ ग्राम निगेटिव्ह. व्हाय इट इज कॉल्ड एज अ ग्राम निगेटिव्ह? बिकॉज it does not stain with the help of gram stain, therefore it is known as the gram negative bacteria. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे बॅक्टेरियाला रंग देण्यासाठी, ज्याला सायंटिफिक टर्म स्टेन म्हटलं तर त्यासाठी विशिष्ट प्रकारचं स्टेन आहे ज्याचं नाव आहे ग्राम स्टेन. त्या ग्राम स्टेननी याला रंग लागत नाही, त्याच्यामुळे याला ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया म्हणतात. दुसरा आपण म्हणलं याला एरोबिक. they required the oxygen for completion of the respiration. Therefore they are known as the aerobic. They are non-spore forming. They does not produce a spore. They multiply by the process of cell division. Then they are nitrogen fixing bacteria which contains NIF and NOD genes for the fixation of the nitrogen. They form symbiotic association with the roots of leguminous plant. Rhizobium is a symbiotically fixing or symbiotically associated organisms. They form the symbiotic association with the roots of the leguminous plant. लेग्युमिनस प्लांट जे आहेत त्यांच्या असोसिएशन मध्ये हे विशिष्ट प्रकारचे गाठीसारखं जे दिसत आहे दॅट इज द रूट नोड्युल्स. दे ब्रिंग्स अबाउट द नोड्युल फॉर्मेशन ऑन द रूट्स अँड मल्टिप्लाय इनसाइड द नोड्युल. ते काय करतात, लेग्युमिनस प्लांट जे आहेत त्या लेग्युमिनस प्लांटच्या मुळांवरती गाठी तयार करतात आणि त्याच्या आतमध्ये राहून त्या ठिकाणी मल्टिप्लाय करतात. तर लेग्युमिनस प्लांट्स कोणत्या? तूर, मूग, मटकी, हरभरा ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या लेग्युमिनस प्लांट. घरी कधी हरभरा आणल्यानंतर हरभऱ्या ढाळ्याकडे लक्ष देण्यापेक्षा मुळांकडे जर लक्ष दिलं आपण तर त्या ठिकाणी असं लक्षात येईल त्या मुळांवरती गाठी आहेत, त्या गाठी म्हणजे रूट नोडल्स आहेत. आणि ते रूट नोडल्स म्हणजे काय, त्याच्या आतमध्ये बॅक्टेरिया. या ठिकाणी समजा हे स्ट्रक्चर ऑफ रूट आहे, हे रूटचा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये हे झायलेम फ्लोएम जे काय असेल ते हे रूटचं स्ट्रक्चर, आणि हे वरती जे आहे ही या ठिकाणचा हा रूट नोडल आहे, आणि त्याच्या आतमध्ये ही जी कॉलनी दिसते ही बॅक्टेरियल कॉलनी, म्हणजे त्याच्या आतमध्ये ते वाढतात. दे फिक्स atmospheric nitrogen into organic forms which can be used by the plants as a nutrients. So in a natural tendency, these microorganisms fix the atmospheric nitrogen. That fixed nitrogen remains in the nodular part. That nodules are associated with the roots. So the fixed nitrogen can be easily make available to the roots of the leguminous plant. साधी सोपी गोष्ट आहे. या ठिकाणी हे रूट नोड्यूल आहे, हे कशाशी असोसिएटेड आहे, या रूटशी आहे. ज्यावेळेस ह्या बॅक्टेरिया ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन फिक्स करतील त्यावेळेस हा फिक्स झालेला जो नायट्रोजन या ठिकाणी आहे तो नायट्रोजन कुठं जाणार आहे, नॅचरली मुळांकडे जाणार आहे, आणि मुळांकडे गेल्यानंतर ना त्या मुळांमधून झाडाला पुरवलं जाईल. म्हणजे नॅचरली झाडांना काय मिळेल, त्या ठिकाणी नायट्रोजन फर्टिलायझर मिळेल. मग आता यात झाडांना झाला फायदा नायट्रोजनचा, ह्या बॅक्टेरियाला काय फायदा? मग बॅक्टेरिया गेट शेल्टर, त्यांना राहण्यासाठी काय होते या ठिकाणी जागा मिळेल. त्याच्यामुळे त्याला काय म्हणले, सिम्बायोटिक असोसिएशन. बोथ द पार्टनर गेट्स बेनिफिट फ्रॉम इच अदर. ह्यांना नायट्रोजन मिळालं, ह्यांना राहायला जागा मिळाली, दोघांनाही एकमेकापासून तोटा झालेला नाही, म्हणून याला काय म्हटलं तर सिम्बायोटिक असोसिएशन. एक्झाम्पल ऑफ द रायझोबियम आर रायझोबियम लेग्युमिनोस्पोरम विच असोसिएटेड विथ द पी प्लांट, ज्याला आपण वाटाणा म्हणू शकतो. रायझोबियम फॅसिओली विच गेट्स असोसिएटेड विथ द बीन प्लांट्स, ते हरभरा असेल, वेगवेगळे बीन्स जेवढे असतील त्या बीन्स मध्ये ही व्हरायटी त्या ठिकाणी असोसिएट.
So this is the first type of biofertilizer, the microorganisms, which is used to fix the atmospheric nitrogen. The second one is the azotobacter. This azotobacter is an important and well-known free-living, nitrogen-fixing, aerobic, non-photosynthetic, non-nodule forming bacterium intimately associated with the roots of grasses and certain plants. Now, this is contrast to the first one, that is the rhizobium. Rhizobium is present in a symbiotic association with the leguminous plant. Azotobacter is a non-symbiotic. They are free living. दे आर नॉन सिम्बायोटिक फ्री लिव्हिंग. ते सिम्बायोटिक असोसिएशन मध्ये असतात, ते जमिनीमध्ये फ्री लिव्हिंग असतात. दे हॅव द एबिलिटी ऑफ नायट्रोजन फिक्सेशन. दे आर एरोबिक बट नॉन फोटोसिंथेटिक. दे कॅनॉट सिंथेसाइज देअर ओन फूड मटेरियल. अँड दे आर नॉन नोड्यूल फॉर्मिंग, कारण ते असोसिएटेडच नाहीत. असोसिएटेड नाहीत म्हणल्यानंतर ना रूट नोड्यूल तयार होणार आहे का? तयारच होणार नाही. आणि जनरली जे माती आहे त्या मातीतलं गवत जे आहे त्यांच्या रूट्सच्या जवळपास ते त्या ठिकाणी वाढलेले, किंवा जेवढ्या प्लांट्स आहेत त्या प्लांटच्या रूटच्या जवळपास ते वाढलेले असतात. बट दे आर फ्री लिव्हिंग. दे आर नॉट असोसिएटेड विथ द ग्रासेस ऑर द डिफरंट टाइप्स ऑफ द प्लांट्स. It is used as a biofertilizer for all non-leguminous plants, especially rice, cotton, vegetable, etc. आता हे जे आहेत, these azotobacters, these are used as a biofertilizers for non-leguminous plant. जे लेग्युमिनस नाहीत त्याच्यासाठीही वापरू शकतात. समजा राईस आहे, कॉटन आहे, डिफरंट टाइप्स ऑफ व्हेजिटेबल्स आहेत, त्यांच्यामध्ये हे बायोफर्टिलायझर्स म्हणून आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. सो दीज आर द सम ऑफ द एक्झाम्पल्स ऑफ द दॅट ॲझोटोबॅक्टर. हे थोडं डायग्रॅमॅटिक जे आहे ते डायग्रॅमॅटिक या पद्धतीने आपण ॲझोटोबॅक्टर जो आहे तो या पद्धतीचा असू शकतो. आता इथं आपण काय म्हटलं, दे आर युजफुल फॉर नॉन लेग्युमिनस प्लांट, एस्पेशली राईस, कॉटन, व्हेजिटेबल एक्सेट्रा. हे कसं वापरायचं? We can artificially introduce these organisms inside these crop plants. कारण याचं सरासरी आपण इनॉक्युलम तयार करू शकतो, लॅबोरेटरीमध्ये ते वाढवू शकतो. लॅबोरेटरीमध्ये वाढवल्यानंतर ना जे काही पीक आहे, राईस असेल, कॉटन असेल, व्हेजिटेबल्स असेल, किंवा जेवढे नॉन लेग्युमिनस आहेत त्याच्यामध्ये आर्टिफिशियली जर आपण इंट्रोड्यूस जर केलं, नॅचरली काय होणार आहे, त्या ठिकाणी त्या वनस्पतीमध्ये त्या ठिकाणी नायट्रोजन फर्टिलायझर्स मातीमध्ये मिळणार आहे. कारण हे कसे आहेत, मातीमध्ये वाढतात. मातीमधलं नायट्रोजन कंटेंट हे वाढवू शकतात. नायट्रोजन कंटेंट वाढवल्यामुळे काय होणार आहे, त्या ठिकाणी त्या पिकं जे आहेत, ते राईस असेल, कॉटन असेल, व्हेजिटेबल आहे, यांचं उत्पन्न जे आहे ते वाढू शकतं. सो दीज आर द टू organisms, that is the rhizobium and bacterium, which are used to increase the fertility of the soil. Rhizobium is symbiotically associated. They are present in association with the roots of leguminous plant. They form the nodules and fix the atmospheric nitrogen. Azotobacter are non-symbiotic. They are free living and they are present in the soil, and they also have the ability of nitrogen fixation. So these two are nitrogen fixing microorganisms. Rhizobiumचं एक वैशिष्ट्य असं आहे, the rhizobium bacterium can be beneficial to the leguminous plant, but they can also be beneficial to the non-leguminous plant. आपल्याकडे एक जुनी प्रचलित, हे म्हणजे लेग्युमिनसला तर उपयोगी आहेतच, परंतु नॉन लेग्युमिनस साठी सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. आपल्याकडे जुनी एक प्रचलित पद्धत होती की ज्या वेळेस पीक घेतलं जायचं त्यावेळेस मिक्स क्रॉपिंग केलं जायचं किंवा अल्टरनेट क्रॉपिंग केलं जायचं. पहिल्यांदा लेग्युमिनस वाढवले जायचे आणि मग नॉन लेग्युमिनस वाढवले जायचे. आपल्याकडं खरीप आणि रब्बी हा जो प्रकार आहे ते रोटेशन मध्ये असतात. खरीप झाले की रब्बी, रब्बी झाले की खरीप, या पद्धतीनं. मग जे सुरुवातीला लागलं जातं ते कुठले असतात, लेग्युमिनस प्लांट. तूर, मूग, मटकी, उडीद ह्या पद्धतीचे लावतं, बरोबर आहे. हे कसे आहेत, लेग्युमिनस प्लांट आहेत. ह्यांचं झाल्यानंतर नॉन लेग्युमिनस म्हणजे ज्वारी, गहू, बाजरी, मका हे त्यावेळेस लावतो आपण, बरोबर आहे. मग हे जे लेग्युमिनस प्लांट आहेत, हे लेग्युमिनस प्लांट काय करतील, रूट नोड्यूल तयार करतील, त्यांची वाढ होईल. वाढ झाल्यानंतर आपण काय करतो, ते उपटून काढतो. उपटून काढताना बऱ्याच वेळा ते रूट नोड्यूल जे आहेत ते जमिनीमध्ये राहतात. मग त्या रूट नोड्यूल बरोबर काय राहणार आहे, नायट्रोजन राहणार आहे. मग ते झाल्यानंतर आपण काय करणार आहे, नॉन लेग्युमिनस राहणार आहे, ज्वारी, गहू, बाजरी, मका किंवा हे भात वगैरे लावणार आहे. मग त्या वनस्पतीला हे नॅचरली जमिनीमध्ये जे आता रूट नोड्यूल्स पडले ते डिकम्पोज होतील आणि त्याच्यातलं नायट्रोजन पसेल. म्हणून आपल्याकडे ते खरीप रब्बीचं हे प्रकार होता. किंवा अजून मिक्स क्रॉपिंग ज्याला म्हटलं जातं, ऊसामध्ये हरभरा लावला जातो,
किंवा त्याच्या अगोदर कांद्याचं पीक घेतलं जातं. हे सगळं कशासाठी, तर ड्यू टू द प्रेझन्स ऑफ दिस रायझोबियम बॅक्टेरिया विच आर प्रेझेंट इन असोसिएशन. रायझो आपण ऊसामध्ये हरभरा लावण्याचं कारण पण तेच आहे. हरभरा जो आहे, हरभरा लेग्युमिनस आहे, त्याच्यामध्ये रूट नोडल तयार होतील. ऊसाच्या याला वर्ष लागतं, हे साधारणतः 4-5 महिन्यामध्ये हे हरभऱ्याचं पीक निघून जातं. आपण उपटून काढलं, मुळासहित काढलं तरी काही मुळांमधले जे रूट नोडल्स आहेत ते जमिनीमध्ये राहतात आणि ते जे आहे ते जमिनीमध्ये फर्टिलायझर म्हणून वापरलं. So in this way we can use these microorganisms to increase the fertility of the soil. In return, we can increase the productivity of the cropland. In the next lecture, we will see the remaining microorganisms which are used as a biofertilizers.